अच्छा, मी डॉक्टर अवनी राजाध्यक्ष, मी इन्फायनाइट हीलिंग या हीलिंग संस्थेची संचालिका आहे. आज मला खूप काही बोध ज्ञान वगैरे द्यायचं नाहीये. आज मला फक्त बोलायचं तुमच्याशी की माझं मत हीलिंग आणि गुरु याविषयी काय आहे. छोटंसंच मत आहे, फार काही मोठं नाही आहे, सिम्पल आहे खूप. मला नेहमी असं वाटतं की गुरु म्हणजे जे ऑथेंटिक गुरु आहेत, आपल्याकडे गुरु परंपरा आहे आणि ती फार मोठी आहे, ती फार अगाध आहे, ती फार ग्रेट आहे. तर तसे गुरु व्हायला आपल्याकडे ज्ञानाचा खूप मोठा साठा लागतो. खूप लोक येऊन मला नमस्कार करतात, मला म्हणतात की तुम्ही आम्हाला एवढं शिकवलं. माझे सगळे स्टुडंट्स गुरु पौर्णिमेला मला फोन करतात आणि मला इतकं आश्चर्य वाटतं. मला असं वाटतं की नाही, माझ्याकडे एवढा काही साठा वगैरे नाही आहे. मी जास्तीत जास्त काय करू शकते तर मी एक माध्यम बनू शकते आणि मी माझ्या माध्यमातून जे काही समोरच्याला जात आहे हे करू शकते. म्हणजे इट्स व्हेरी सिम्पल. आजकालच्या लँग्वेजमध्ये अपलोडिंग आणि डाउनलोडिंग एवढं करू शकते. तर जे वर्ण येते तेवढं मी बोलते. पण माझ्याकडे काही साठा आहे का तर असं मला अजून तरी वाटत नाही. मी की गुरुबिरू झाल्यासारखं मला अजूनही वाटत नाही. आज माझ्याकडे काही ज्ञान आहे ते मी ज्ञान तुम्हाला दिलं की तुम्ही आणि मी इक्वल. म्हणून आज हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी आहे, एवढ्याचसाठी की माझं तुमच्या आतल्या गुरुला नमन आहे. आजच्या दिवशी मी तुमच्या आतला जो गुरु आहे त्याला नमन करते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आजकालच्या या जगात आपण स्वतःतला गुरु आधी शोधूया आणि मग इतर बाहेर काय मिळते का हे बघूया. आपण जेव्हा स्वतः शिकतो तेव्हा स्वतःच्या सवडीने शिकतो, स्वतःच्या वेळेनुसार शिकतो आणि स्वतःच्या सिस्टममधून शिकतो. आपल्याला काय आवडतंय, आपल्याला कसं आवडतंय असं आपण शिकत असतो. तर तुमच्यातल्या गुरुला आज माझा नमस्कार.